तर जेवढी पण नगरमधली स्पेशल मुलं आहेत त्यांच्यासाठी गेम्स भरवणं किंवा त्यांच्यातले टॅलेंट जे आहे ते हां त्याच्यासाठी आपण चांगले चांगले इथे इव्हेंट्स अरेंज करतो. म्हणून अगदी फुलं उचलण्यापासून तर अगरबत्ती विकण्यापर्यंत आमच्या पूर्ण महिला आहेत, जवळपास 200-250 महिला आहेत ज्यांचा रोजगार निर्मिती माझ्या सासूबाईंनी चालू केलेली आहे. आणि कुठेतरी आता मी ते बघते. मग त्याच्यानंतर आपण पेन्सिल चालू केलेली आहे न्यूजपेपरपासून, त्याच्यानंतर आपण शेणापासून कुंड्या बनवतो जी डिरेक्टली तुम्ही जेव्हा तुमचं झाड वाढायला लागतं आहे तेव्हा तुम्ही डिरेक्टली ती कुंडी डिरेक्टली ठेवून द्यायची मातीमध्ये, म्हणजे ते शेणाची कुंडीचं खत होऊन जातं आणि ते झाडाची वाढ पण खूप चांगल्या पद्धतीने होते. ताई उच्च शिक्षित आहात तुम्ही, MBA झालेला आहे, तर मग विखे पाटलांचे वेगवेगळे शिक्षण संस्था आहेत, तर त्यामध्ये या सर्वांमध्ये तुमचं योगदान कशा पद्धतीने असतं? नाही, नक्कीच कुठेतरी शिक्षणाचा उपयोग प्रत्येकजण करत असतं आणि माझाही शिक्षणाचा उपयोग हे मी आपली जी शिक्षण संस्था आहेत स्कूल्स जे आहेत हे मी बघते. आणि त्याच्यानंतर मला आपले मल्लिका नड्डाजी जे आहेत, नड्डा साहेबांच्या मिसेस, त्या स्पेशल ऑलिम्पिक्सच्या चेअरपर्सन आहेत इंडियाच्या, आणि त्यांनी मला स्वतः अहमदनगरचं डिस्ट्रिक्टचं जबाबदारी दिलेली आहे स्पेशल ऑलिम्पिक्सची. तर जेवढी पण नगरमधली स्पेशल मुलं आहेत त्यांच्यासाठी गेम्स भरवणं किंवा त्यांच्यातले टॅलेंट जे आहे ते हां त्याच्यासाठी आपण चांगले चांगले इथे इव्हेंट्स अरेंज करतो. आणि बाकीचं बचत गटाचं सासूबाईंच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या गोष्टी चालूच आहेत. महिला बचत गटाचं सासू आणि सून या पद्धतीने कशा पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत? मी अजून ट्रेनी म्हणूनच आहे त्यांच्या अंडर, त्या मला अजून मार्गदर्शनच करतायत की असं केलं पाहिजे, महिलांसाठी हे केलं पाहिजे. आणि माझ्या काही जे जर प्रश्न असले तर त्याची उत्तरे ते चांगल्या पद्धतीने देतात, चांगलं मला शिकवता येत त्या की महिलांचे प्रश्न आपण कोणत्या कोणत्या मार्गाने सोडवू शकतो, त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी आपल्याला काय काय कष्ट करावे लागतात किंवा कोणत्या पद्धतीने आपण ते सगळं करता येईल या पद्धतीने त्या माझं मार्गदर्शन करतात. म्हणून मी अजूनही त्यांच्या अंडर एक ट्रेनी म्हणूनच आहे, काम करते. म्हणजे आता त्या सध्या शिक्षिका आहेत आणि तुम्ही त्यांचे एक शिष्य आहात आणि स्टुडंट आहात आणि ते तुम्हाला शिकवतायत. मग कुठल्या कुठल्या आतापर्यंत अशा काही गोष्टी आहेत की सासूबाईंकडून धडे घ्यावे लागले ह्या सगळ्या गोष्टी कॅरी करताना? नाही, धडे नाही. आता त्यांचा जो खूप सुंदरसा प्रोजेक्ट आहे, साईबाबांची जेवढी पण फुलं आहेत जी आपण शिर्डी मंदिरामध्ये जी भक्त वाहतात साईबाबांना, तर त्या फुलांपासून आमच्या ज्या महिला आहेत त्या अगरबत्ती बनवतात. तर त्यांची फार इच्छा होती की शिर्डीमध्ये जी फुलं इतक्या श्रद्धेने लोक वाहतात आणि ती नंतर अक्षरशः लोक पायाखाली तुडवतात, तर ते चुकीचं आहे. तर ते फुलं आपण मंदिरामधनं गोळा करतो आणि आपल्या प्रवरानगरला प्लांट आहे तिथे आणून महिला त्याचं अगरबत्ती बनवतात आणि पुन्हा जे भक्त आहेत जे शिर्डी मंदिरात येतात तेच ते फुलांची अगरबत्ती घेऊन जातात. म्हणून अगदी फुलं उचलण्यापासून तर अगरबत्ती विकण्यापर्यंत आमच्या पूर्ण महिला आहेत, जवळपास 200-250 महिला आहेत ज्यांचा रोजगार निर्मिती माझ्या सासूबाईंनी चालू केलेली आहे. आणि कुठेतरी आता मी ते बघते त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि असेच रिसायकल युनिट्स आपण बरेच चालू केलेले आहेत. मग त्याच्यानंतर आपण पेन्सिल चालू केलेली आहे न्यूजपेपरपासून, त्याच्यानंतर आपण शेणापासून कुंड्या बनवतो जी डिरेक्टली तुम्ही जेव्हा तुमचं झाड वाढायला लागतं आहे तेव्हा तुम्ही डिरेक्टली ती कुंडी डिरेक्टली ठेवून द्यायची मातीमध्ये, म्हणजे ते शेणाची कुंडीचं खत होऊन जातं आणि ते झाडाची वाढ पण खूप चांगल्या पद्धतीने होते. म्हणजे कुठेतरी प्लास्टिक ज्या पद्धतीने प्लास्टिकमध्ये रोपं लोक नेतात तर ते आता कुंडीमध्ये नेतात. आणि असे बरेच प्रोजेक्ट आहे. आम्ही रिसायकल म्हणजे रिसायकल नाही म्हणता येणार किंवा इको फ्रेंडली गणपती सुद्धा बनवतो शाडू मातीचे आणि कलर्स सुद्धा बनवतो होळीचे. तर असे एक एक प्रोजेक्ट आमचा चालू आहे की ज्याच्याने आमच्या महिलांना चांगल्या पद्धतीने रोजगार निर्मिती होईल आणि कुठेतरी निसर्गाचा सुद्धा चांगल्या पद्धतीने उपयोग करता येईल, त्या पद्धतीने काम चालू आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी अजून शिकते.